वेलकम फ्रेंड्स टू ऑविज इंग्लिश ग्रामर। प्लीज सब्सक्राइब माय चैनल एंड प्रेस द बेल आइकॉन। टुडे आई एम स्टार्टिंग द न्यू सीरीज ऑफ इंग्लिश। इट इज इंग्लिश स्पीकिंग सीरीज। First, I give some videos on direct and indirect speech, but from today I am starting a new series, English speaking series. I am covering, there are many types of sentences in English speaking. I am giving the list on the board. Many sentences are required to speak and write English. English speaking and English writing are two different parts. So I am giving the list. I am teaching the many types of sentences to you. Tense is the most important part in this list. Articles are very important. There are many types of sentences. I am giving you systematically, and I expect from my viewers you should watch all the videos regularly. And after that, if you watch the videos regularly, you will get some satisfaction. And I hope that you will definitely speak English and you will write the English correctly in future. In my opinion, or as per my experience, we should start the English speaking from the parts of speech. Parts of speech is the important part in English. The parts of speech means noun, pronoun, adjective, verb, adverb, preposition, conjunction and interjection. After that, secondly, the articles are very important. Then the tenses are very important. Tenses means mainly to be, forms of to be, forms of to do. We are starting our English speaking course from forms of to be. Forms of to be means be, am, is, are, was, were, shall be, will be, next in the list is forms of to have, means have, has, had, shall have, will have. After that, forms of to do. After that, I will teach you 12 tenses, and after that I will take the modal auxiliary verbs. Means there are 12 modal auxiliary verbs are in English. Shall, should, will, would, can, could, may, might, must, ought to, need to, dare to, used to, have to, has to, and had to. After that, there are many types of sentences required in English speaking. So, late sentences, polite request, negative sentences, negative sentences, their sentences, there is, there are sentences. Exclamatory sentences, assertive sentences means simple sentences, compound sentences, complex sentences, short responses. And the most difficult part in speaking English is in my opinion, as per my experience, is that interrogative sentences means how to make questions. There are mainly two types of questions: yes no question. It is also called verbal question, and second is a W's question. Making question is a very difficult task in English, but giving answer is a very simple thing. We are habitual to giving answers anyway. But I am trying to teach you all the English speaking syllabus very systematically and very perfect manner. If you have any problems, queries, you can give comment, and you can take my help. If you have any problem, any query, you can ask me all types of questions in comment box. I will try to give all your answers positively. In my opinion, the most important part is vocabulary. How to enrich your vocabulary? I will help you
to give many tips to enrich your vocabulary. And in speaking, there are many types of English in English speaking. Means description, narration, dialogue means conversation, speech, and group discussion. There are many different types of ways of English speaking. ओके तर आता मी थोडंसं तुम्हाला मराठी सांगतो की इंग्लिश स्पीकिंगसाठी आपण खूप फ्लुएंट इंग्लिश बोलू शकतो लिहू शकतो आणि मी जो सिलेबस बनवलेला आहे स्वतः मी माझ्या ऑर्डरने लॉजिकल ऑर्डरने मी लावलेला आहे माझ्या अनुभवानुसार त्याला मी बनवलेला आहे. तुम्ही जर त्याला व्यवस्थित सिस्टमॅटिकली पाहिलं तर मला 100% गॅरंटी आहे की तुम्हाला ते लिहिता येईल चांगलं आणि बोलता येईल. बोलणं वेगळं असतं थोडंसं, बोलण्यात आपण काही रूल्स जे असतात त्याला ओमिट करू शकतो. लोक म्हणतात ग्रामर हे महत्त्वाचं नसते बोलण्यामध्ये, तर ठीक आहे बोलण्यामध्ये महत्त्वाचं नसते पण ते शिकणं आवश्यक असते. जसं आपण मराठी बोलताना आपण बऱ्याचशा गोष्टी आपण शॉर्टकटमध्ये बोलतो. आपण आपल्याला शिकवलं असते लहानपणी की एक ग्लास पाणी आणून दे किंवा एक ग्लास पाणी दे, पण आपण एक ग्लास पाणी म्हणतो किंवा पाणी म्हटलं तरी आपल्या लोक पाणी आणून देते. तर इंग्लिश आपण शिकू शकतो थोडंसं, तुम्हाला व्हिडिओज हे रिपीटेडली पाहावं लागेल तुम्हाला रेग्युलरली, आणि भरपूर आहे शिकण्यासाठी इंटरेस्टिंग गोष्टी जाय भरपूर आपल्या इंग्लिशमध्ये. तर त्या मी खूप इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला सांगेल. समजा फ्रेजेस काय असतात, बैडियम्स काय असतात, प्रोहर काय असतात, आणि छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ज्या आपण एरर्स काय असतात, सर्व गोष्टी तुम्हाला मी शिकवल्या जाईल. फक्त कधी कधी काय असते की आपण इंग्लिश स्पीकिंग जे आहे बरेचदा माणसं एक इच्छा राहते प्रत्येक माणसाला असं वाटते, सिनियर लोकांना वाटते, लेडीजला वाटते, मुलांना तर वाटतेच म्हणा की आपल्याला इंग्लिश आलं पाहिजे. पण कधी कधी आपण इंग्लिश इच्छा दाखवतो पण त्यासाठी करत काहीच नाही आपण. ठीक आहे म्हणा त्याच्यात तुमचंही आपलं काही प्रॉब्लेम नाही आहे, त्याच्यामध्ये मार्केट्समध्ये अनेक पुस्तकं अवेलेबल असतात आणि ते आपण वाचत असतो. माझ्या मते की पुस्तक वाचून इंग्लिश हे कोणालाच येऊ शकत नाही आहे. पुस्तकातून इंग्लिश येऊ शकत नाही, तो लाईव्ह कोर्स असते. जोपर्यंत आपण लाईव्ह शिकत नाही, प्रत्यक्षात समोर आपल्याला टीचर सांगत नाही तोपर्यंत येऊ शकत नाही तर मग तुम्हाला तसं वातावरण पाहिजे. वातावरण म्हणण्याचा उद्देश आपण जर इंग्लंडमध्ये जाऊन राहत असेल लंडन शहरामध्ये आणि सर्व लोक आपल्या आजूबाजूला इंग्लिश बोलणारे असेल तर इंग्लिश तुम्हाला असं आपोआप येऊन जाईल. हां बा कारण लहान मुलासारखं असतं. जसं आपल्या घरात एखादा लहान मुलगा असते, तो लहान मुलगा लहानपणापासून आपलं इमिटेशन करत असते म्हणजे नक्कल करत असते, आपले शब्द ऐकते आणि आपल्यास तो सांगत असते. ठीक आहे, तर मला आशा आहे की तुम्ही सर्व व्हिडिओज व्यवस्थित पाहाल. पहिला व्हिडिओ मी टूबीचा देत आहे आणि तो मी टायमिंगचं हे देऊन तो बनवलेला आहे. तसं तो व्हिडिओ मी 20 मिनिटाचा बनवला, तो 1 तासाचा बनवू शकते, पण आपण कमी वेळात आपण जास्तीत जास्त चांगलं शिकलं पाहिजे हा माझा उद्देश आहे. आणि खूप इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला मी या सिरीजमध्ये देणार आहे. त्यानंतर माझं अनेक इंग्लिशवर अनेक व्हिडिओज मी तयार करणार आहे आणि मी व्हिडिओज बनवताना अनेक लोकांचे व्हिडिओज मी पाहिलेले आहे, तरी थोडंसं आपण वेगळ्या प्रकारे आपण शिकण्याचा प्रयत्न करू. आणि इंग्लिश शिकणं हे आपली शेवटची इच्छा किंवा अंतिम इच्छा राहिली नाही पाहिजे. आपण याच जन्मामध्ये आपण इंग्लिश शिकून घेऊ असं मला तर पॉसिबल वाटते. आणि सर्वजण आपण इंग्लिश शिकू शकतो, त्याला आपण एक हे असते अपूर्ण राहिलेलं स्वप्न असते, अनेक गोष्टीचं आपलं स्वप्न अपूर्ण राहते. तसं इंग्लिश हा विषय पण आहे की इंग्लिश बा मला आलं असतं बरं झालं असतं, बोलता आलंच बरं झालं असतं, इंग्लिश बोलल्यानं पण इम्प्रेशन पडते, काही असो पण आपल्याला ते बोलता आलं पाहिजे आपल्या मुलांसोबत आपल्या यांच्यासोबत, कारण पुढचा काळ हा फक्त इंग्लिशचा काळ. ओके थँक्यू व्हेरी मच.